हरे कृष्ण. स्वागत आहे सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरू तर्फे घेतला जाणारा हा कार्तिक मासाचा वर्ग आहे, ज्यामध्ये आपण श्रीला प्रभुपाद यांच्या आशीर्वादाने आणि नामानिष्ठदास प्रभूजी यांच्या मार्गदर्शनामध्ये भागवतमच्या पहिल्या स्कंधाचं वाचन करत आहोत. तर प्रथम मंगलाचरणने आपण सुरुवात करूया. हरे कृष्ण. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी. कृष्णाय वासुदेवाय देवकी नन्दनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः. ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आपण आपण स्कंद 1 अध्याय 5 आणि श्लोक क्रमांक 17 पासूनच सुरुवात करत आहोत. हरे कृष्ण. त्यक्त्वा स्वधर्मं चरणाम्बुज हरे भजन् पक्वोत्पते ततो यदि यत्र क्व वा भद्रमभूदमुष्य किम् को वार्थ आप्तो भजताम स्वधर्मतः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. जर मनुष्याने भगवान हरींच्या प्रेममय सेवेत वाहून घेण्यासाठी आपल्या व्यावसायिक कर्माचा त्याग केला आणि जरी तो अपरिपक्वपणामुळे पतित झाला तरी अशा अपयशामुळे त्याला अकल्याणाची भीती नाही. दुसरीकडे अभक्त आपल्या व्यावसायिक कर्मात पूर्णपणे संलग्न असूनही त्याच्या हाती काही पडत नाही. हा. हरे कृष्ण. योजना माताजी. हरे कृष्ण माताजी. तात्पर्य श्रीला प्रभुपाद जी द्वारा श्रीला प्रभुपाद की जय. मनुष्याच्या कर्तव्यांचा विचार करता त्याला असंख्य कर्तव्य आहेत. प्रत्येक मनुष्य केवळ माता पिता कुटुंबीय समाज देश मानवता प्राणी मात्रे देवी देवता यांच्याशीच कर्तव्याने बांधलेला नाही, तर मोठमोठे तत्वज्ञानी कवी शास्त्रज्ञ यांच्याशी देखील कर्तव्याने बांधलेला आहे. शास्त्र प्रमाणांनुसार अशा कर्तव्यांचा त्याग करून कोणीही भगवंतांच्या प्रेममय माताजी स्क्रोल करता का सेवेत स्वतःला वाहून घेऊ शकतो. अशा प्रकारे स्वतःला भगवत सेवेत वाहून घेणे आणि यशस्वी होणे हे उत्तमच. परंतु कधी कधी असे घडते की काही जण तात्कालीन भावनेच्या आहारी जाऊन भगवंतांच्या सेवा कार्यात समर्पित होतात आणि काही काळानंतर काही कारणास्तव अथवा संग दोषामुळे भक्ती मार्गापासून विचलित होतात. इतिहासात याची अनेक उदाहरणे सापडतात. भरत महाराजांना हरणावरील आसक्तीमुळे हरिणाच्या जन्माला जावे लागले. मृत्यूसमयी त्यांना हरिणाची आठवण झाली म्हणून भावी जन्मात ते हरिण झाले, परंतु त्यांना पूर्वजन्मेची आठवण होती. अशा प्रकारे चित्रकेतू महाराज देखील शिवांच्या चरणांशी अपराध केल्यामुळे पतन पावले. परंतु असे असूनही पतनाची शक्यता गृहीत धरून देखील भगवंतांच्या चरणकमळांचा आश्रय घेण्यास या ठिकाणी महत्त्व दिलेले आहे. कारण प्रेममय सेवेच्या किंवा भक्तीच्या कर्तव्यापासून जरी कोणाचे पतन झाले तरी तो भगवंतांच्या चरणकमळांना कधीही विसरत नाही. एकदा कोणी भगवंतांच्या भक्तीत संलग्न झाला तर तो सर्व स्थितीत भक्तीच करतो. भगवद्गीतेत म्हटले आहे की स्वल्प प्रमाणात केलेली भक्ती देखील महाभयापासून वाचविते. इतिहासात अशी कितीतरी उदाहरणे आहेत. अजामिळ पूर्वायुष्यात भगवत भक्त होता, परंतु त्याचे पतन झाले, तरी सुद्धा भगवंतांनी शेवटी त्याचा उद्धार केला. हरे कृष्ण माताजी.
हरे कृष्ण. तस्यैव हेतो प्रयतेत कोविदो न लभ्यते यद्भ्रमताम् उपर्यद तल्लभ्यते दुःखवदन्यतः सुखम कालेन सर्वत्र गभीररमहसा. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. तात्विक तात्विक जिज्ञासू आणि बुद्धिमान लोकांनी सर्वश्रेष्ठ ब्रह्मलोकापासून ते पाताळापर्यंत अप्राप्य असणाऱ्या अंतिम सार्थकासाठी प्रयत्न केले पाहिजेत. ज्याप्रमाणे इच्छा नसतानाही काळानुसार दुःखे प्राप्त होत असतात, त्याप्रमाणे इंद्रिय भोगापासून प्राप्त होणारी सुखे काळाच्या ओघात कर्मानुसार आपोआप प्राप्त होत असतात. अलका माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी, दंडवत प्रणाम. तात्पर्य श्रील प्रभुपादजी द्वारा. श्रील प्रभुपाद की जय. प्रत्येक मनुष्य अनेक प्रकारे खटाटोप करून अधिकाधिक इंद्रिय भोग प्राप्त करण्याच्या प्रयत्नात आहे. काही लोक व्यापार, उद्योग, आर्थिक विकास, राजकीय अधिसत्ता इत्यादींमध्ये गुंतलेले आहेत व त्यातूनही काही लोक पुढील जन्मी उत्तम लोकांची प्राप्ती करून सुखी होण्यासाठी सकाम कर्माच्या अनुष्ठानात गुंतलेले आहेत. असे म्हटले आहे की चंद्रलोकावरील निवासी सोमरसाचे पान करून अधिक इंद्रिय भोग घेण्यास पात्र असतात व चांगले उपकार कार्य केल्याने पितृ लोकांची प्राप्ती होत असते. म्हणजे इंद्रिय भोगासाठी जीवनकालात अथवा मृत्यूनंतर अनेक व्यवस्था उपलब्ध आहेत. काही लोक पुण्यकर्म केल्या वाचून यांत्रिकी सहाय्याने इंद्र किंवा इतर लोकात पोहोचण्यासाठी उत्सुक आहेत. पण हे घडणार नाही. ईश्वरीय नियमाप्रमाणे वेगवेगळी स्थळे वेगवेगळ्या स्तरांवरील जीवांसाठी त्यांच्या कृतकर्मांनुसार निश्चित केलेली आहेत. शास्त्रात सांगितल्याप्रमाणे केवळ पुण्यकर्मानेच कोणीही चांगल्या कुटुंबात जन्म, संपत्ती, उत्तम शिक्षण आणि निरोगी शरीरयष्टी मिळवू शकतो. पण या जीवनात आपण पाहू शकतो की कोणीही चांगले शिक्षण किंवा धन चांगल्या कर्माने मिळवू शकतो. त्याचप्रमाणे पुढील जन्मात आपणाला हवे असलेले स्थान पुण्यकर्मानेच मिळते. नाहीतर एकाच स्थळी व एकाच वेळी जन्माला आलेल्या दोन व्यक्ती वेगवेगळ्या स्थितीत आढळतात. हे कसे? काही असो, या सगळ्याच भौतिक स्थिती अनित्य आहेत. ब्रह्मलोकातील स्थिती काय किंवा अगदी खालच्या पाताळ लोकातील स्थिती काय, सर्वच कर्मानुसार परिवर्तनशील आहेत. चिंतनशील माणसाने या स्थितींनी मोहित होऊ नये, जेणेकरून या लोकात अथवा दुसऱ्या लोकात कोठेही असो या दुःखकारक भौतिक जगात परत येणे भाग पाडले जाणार नाही. अशा पूर्ण आनंदाच्या नित्य जीवनात प्रवेश करण्याचा त्याने प्रयत्न केला पाहिजे. दुःख आणि मिश्रित सुख अशी भौतिक जीवनाची दोन अंगे आहेत व ती ब्रह्मलोकात आणि इतर लोकात सुद्धा आहेतच. ती देवतांच्या जीवनात असतात आणि श्वान व शुकरांच्या जीवनात सुद्धा असतात. जीवांची दुःखे व मिश्र सुखे वेगवेगळ्या प्रमाणात आणि गुणवत्तेची असतात. परंतु कोणीही जन्म, मरण, जरा आणि व्याधी या दुःखांपासून मुक्त नाही. तसेच प्रत्येकाला त्याचे नियत सुख आहे. केवळ व्यक्तिगत प्रयत्नाने कोणीही यात काही घट वृद्धी करून घेऊ शकत नाही. जरी सुख प्राप्त करता आले तरी ते नष्ट होणारेच असते. म्हणून या अस्थायी गोष्टींसाठी कोणीही कालापव्यय करू नये. प्रत्येकाने भगवंतांकडे परतण्याचा प्रयत्न करावा. प्रत्येकाच्या जीवनाचे हेच ध्येय असावे. श्रील प्रभुपाद की जय. हरे कृष्ण माताजी, दंडवत प्रणाम. हरे कृष्ण. न वै जनो जातु कथंचन व्रजे न मुकुंद सेवन्यवदंग संसृतिम स्मरन् मुकुंदाग्रि उपगूहनं पुनः विहातुमिच्छेन रसग्रहो जनः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. प्रिय व्यासदेव, भगवान श्रीकृष्णांचा भक्त काही निमित्ताने जरी पतित झाला तरी त्याला इतरांप्रमाणे सकाम कर्मी भौतिक अस्तित्वाच्या प्रभावातून निश्चितपणे जावे लागत नाही. ज्या व्यक्तीने भगवत चरण कमळांची गोडी चाखली आहे तो केवळ त्याच भावाविष्काराचे वारंवार चिंतन करीत असतो. हरे कृष्ण. सुमन माताजी. हरी श्रीपाद. हरे कृष्ण. भगवंतांचा भक्त भौतिक अस्तित्वाच्या संमोहनातून आपोआप उदास होत असतो, कारण तो रसग्रह असतो. अर्थातच त्याने भगवंताच्या चरण कमळांची गोडी चाखलेली असते. नेहमीच अवनत स्थितीत असणाऱ्या अशा सकाम कर्मा सारख्यांच्या अनिष्ट संगतीमुळे पतित झालेल्या भक्तांची अनेक उदाहरणे आहेत.
परंतु भक्ताचे जरी पतन झाले तरी त्यांना पतित कर्मी मनुष्याप्रमाणे कधीच समजता येत नाही. कर्मी मनुष्य आपल्या स्वतःच्या कर्मफळांचा परिणाम भोगत असतो, तर भक्त स्वतः भगवंताच्या निर्देशानुसार प्राप्त झालेल्या दंडाने सुधारत असतो. एका अनाथ मुलाची दुःखे आणि राजाच्या लाडक्या मुलांची दुःखे सारखीच असत नाहीत. अनाथ मुलांची काळजी घेणारे कोणीही नसते, म्हणून ते खरोखरच दरिद्री असते. तर श्रीमंताचा लाडका पुत्र जरी एखाद्या अनाथ बालकाप्रमाणेच बालक आहे, तरी तो नेहमीच समर्थ पित्याच्या आश्रयाखाली असतो. कधी कधी कनिष्ठ स्तरावरील भक्त चुकीच्या संगतीमुळे सकाम कर्म्यासारखे अनुकरण करतो. सकाम कर्मी भौतिक जगावर आपला अधिकार गाजवू पाहतात. त्याचप्रमाणे एखादा नवसाधक भक्त मूर्खासारखे भगवत भक्तीचे फळ म्हणून भौतिक सामर्थ्य प्राप्त करण्याची इच्छा करतो. अशा भक्तांना कधी कधी स्वतः भगवंतच संकटात टाकतात. विशेष कृपा म्हणून ते त्यांची सर्व भौतिक संपत्ती हरण करतात. अशा घटनेने संभ्रांत झालेल्या भक्ताला मित्र कुटुंबीय सोडून जातात आणि मग अशा भगवंताच्या कृपेने तो त्याची सेवा करण्याच्या स्थितीवर आणला जातो. भगवद्गीतेमध्ये म्हटले आहे की भ्रष्ट योग्यांना किंवा पतित भक्ताला विद्वान ब्राह्मण कुळात अथवा धनाढ्य वैश्य कुळात जन्म घेण्याची संधी दिली जाते. परंतु अशा स्थितीतील भक्त भगवंतांनी शिक्षा करून असहाय्य स्थितीत टाकलेल्या भक्तापेक्षा अधिक भाग्यवान नाही. भगवत इच्छेने जो भक्त असहाय्य स्थितीत टाकला गेला आहे, तो चांगल्या कुळात जन्मलेल्या भक्तापेक्षा अधिक भाग्यवान असतो. कारण चांगल्या कुळात जन्मलेला असा पतित भक्त क्षीण सौभाग्यामुळे भगवंतांच्या चरण कमळ विसरून जाण्याची शक्यता असते. परंतु दुःखमय अवस्थेत टाकला गेलेला भक्त सगळीकडून स्वतःला असहाय्य समजून भगवंताच्या चरणापाशी येतो आणि अधिक भाग्यवान असतो. शुद्ध भक्ती दिव्य दृष्ट्या इतकी आस्वादनीय आहे की भक्त भौतिक भोगाविषयी आपोआपच अनासक्त होत जातो. हे प्रगतीशील भक्तीतील पूर्णत्वाचे चिन्ह आहे. शुद्ध भक्त भगवान श्रीकृष्णाच्या चरण कमळाचे अखंड स्मरण करीत असतो आणि त्याला त्याचा क्षणभरही विसर पडत नाही. त्याला त्यापुढे त्रिलोकाचे वैभव देखील तुच्छ वाटते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इदं हि विश्वं भगवानिवेतरो यतो जगत्स्थाननिरोध संभवा तद्धि स्वयं वेद भवानस्तथापि ते प्रादेशमात्रं भवतः प्रदर्शितम्. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. पूर्ण पुरुषोत्तम भगवान स्वतः विश्वरूपामध्ये अवस्थित असूनही त्याहून वेगळे आहेत. त्यांच्यापासूनच हे अखिल विश्व उत्पन्न झाले आहे. त्यांच्यामध्येच ते विसावले आहे आणि प्रलय समयी त्यांच्यामध्येच लीन होणार आहे. तुम्ही हे सगळे जाणता. मी केवळ संक्षेपात सांगितले आहे. हरे कृष्ण. मिनल माताजी. माताजी म्यूट आहात तुम्ही. हा, नाही, अजूनही म्यूट आहात. हा, आता आता हो, आता येतोय ना? आवाज. हो. तात्पर्य शुद्ध भक्ताची मुकुंद विषयक भगवान श्रीकृष्ण विषयक धारणा ही साकार निराकार अशी दोन्हीही प्रकारची आहे. संपूर्ण विश्वाचे सृजन म्हणजे मुकुंदांच्या शक्तीचे प्राकट्य आहे. म्हणून ते एका दृष्टीने मुकुंद स्वरूपच आहे. उदाहरणार्थ, संपूर्ण वृक्ष एक मानला तर वृक्षाची पाने व फांद्या हे देखील वृक्षच आहेत. वृक्ष म्हणून पाने किंवा फांद्या यांना घेता येत नाही. वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे विश्वाच्या रूपाने दिसणारी उत्पत्ती म्हणजे ब्रह्मा व्यतिरिक्त दुसरे काही नाही. ज्या अर्थी सर्व काही ब्रह्मापासून प्रकट झाले आहे, त्या अर्थी काहीही ब्रह्मापासून वेगळे नाही. त्याचप्रमाणे हात व पाय यांना शरीर म्हटले जाते, परंतु शरीर म्हणजे हात किंवा पाय होऊ शकत नाही. भगवान नित्यत्व, ज्ञान, सौंदर्य यांचे दिव्य विग्रह आहेत. म्हणून
त्यांच्या शक्तीने प्रकट झालेली ही उत्पत्ती देखील अंशतः नित्य, ज्ञानपूर्ण आणि सुंदर भासते. माया नावाच्या बहिरंगा शक्तीने मोहित झालेले बद्धजीव म्हणूनच भौतिक प्रकृतीच्या जंजाळात अडकले आहेत. ते प्रकृतीलाच सर्व काही समजतात, कारण त्यांना सर्व कारण परमेश्वराचे ज्ञान नाही. त्यांना हेही माहीत नाही की शरीराचे अंश शरीरापासून वेगळे केले तर ते पूर्वीसारखे अवयव राहत नाहीत. त्याचप्रमाणे दिव्य भगवत सेवेतून वेगळी झालेली निरीश्वर संस्कृती ही शरीरापासून वेगळ्या झालेल्या अवयवा समान आहे. ती अंगे प्रत्यंगे जरी मूळ अवयवांसारखीच दिसली तरी त्यांच्यात कार्यशक्ती नसते. भगवंतांचे महान भक्त श्रील व्यासदेवांना याची पूर्ण जाणीव आहे. पुढे नारद मुनींनी मायाशक्तीत गुरफटलेल्या बद्धजीवांना परमपुरुष भगवान हे आदी कारण आहेत हे समजण्याकरता धडे घेता यावेत म्हणून व्यासदेवांना हा दिव्य भगवत भावनेचा विषय अधिक विस्तृत करण्याचा समादेश दिला. वेदांचे प्रतिपादन आहे की भगवान स्वरूपतः पूर्ण शक्तिमान आहेत आणि म्हणून त्यांच्या परमशक्ती नेहमीच पूर्ण आणि त्यांच्याशी अभिन्न आहेत. दिव्य आकाश तसेच भौतिक आकाश आणि त्यांच्यातील सर्व अभौतिक भौतिक सामग्री त्यांच्या अंतरंगा आणि बहिरंगा शक्तींचे सृजन आहे. तुलनेने बहिरंगा शक्ती निकृष्ट तर अंतरंगा शक्ती उत्कृष्ट आहे. उत्कृष्ट शक्ती संजीवक असल्याने ती भगवंतांशी पूर्णपणे अभिन्न आहे, परंतु बहिरंगा शक्ती जड असल्याने अंशतः अभिन्न आहे. असे असूनही दोन्ही शक्ती भगवंतांसमान अथवा त्याहून अधिक नाहीत. भगवंत या शक्तींचे निर्माते आहेत आणि ज्याप्रमाणे विद्युत शक्ती कितीही कार्यक्षम असली तरी सर्वथा अभियंत्याच्या नियंत्रणात असते, त्याप्रमाणे या शक्ती पूर्णपणे त्यांच्या अधीन आहेत. मनुष्यादी प्राणी मात्रे भगवंतांच्या अंतरंगा शक्तीपासून उत्पन्न झाली आहेत आणि त्यामुळे असे जीव भगवंतांशी अभिन्न आहेत, परंतु ते भगवंतांची समानता करू शकत नाहीत आणि त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ असू शकत नाहीत. भगवंत आणि जीव स्वतंत्र व्यक्ती आहेत. भौतिक शक्तीच्या सहाय्याने जीव सुद्धा काही गोष्टी निर्माण करीत असतो, परंतु त्यांनी केलेली निर्मिती भगवंतांच्या निर्मितीपेक्षा श्रेष्ठ असू शकत नाही किंवा समानही असू शकत नाही. मानव एखादा लहानसा खेळकर स्फुटनिक बनवून अंतराळात फेकू शकेल, परंतु भगवंतांप्रमाणे तो भूलोक चंद्रलोक आदी निर्माण करून अंतराळात तरंगत ठेवू शकेल असा त्याचा अर्थ नाही. ज्ञानाच्या तोडक्या पुंजीवरती माणसे भगवंतांशी समान असल्याचा विचार करतात, ते कधीच शक्य नाही. ते कधी घडणारही नाही. जर मनुष्य प्राण्याने पूर्णत्व किंवा सिद्धी प्राप्त केली तर तो काही अंशी भगवत गुणांचे प्रमाण प्राप्त करू शकतो, अधिकाधिक 78%, परंतु त्याला भगवंतांवरती मात करणे किंवा त्यांची समानता करता येणे शक्य नाही. रोगी अवस्थेतच मूर्ख जीव स्वतःला परमेश्वरा समान समजतो, म्हणून मायाशक्तीद्वारे त्याची दिशाभूल होते. अशा संभ्रमित जीवांनी भगवंतांचे श्रेष्ठत्व स्वीकारावे व त्यांची सेवा करण्याचे मान्य करावे. यासाठीच भगवंतांनी त्यांची निर्मिती केलेली आहे, अन्यथा विश्वात शांती आणि समृद्धी कधीच येणार नाही. श्रील नारदांनी हा विषय भागवतात विस्तारपूर्वक मांडण्याचा श्रील व्यासदेवांना समादेश दिला. भगवद्गीतेत देखील हाच विषय स्पष्ट करून सांगितला आहे. भगवंतांच्या चरण कमळांशी पूर्ण शरणागती हाच पूर्णत्वाला प्राप्त झालेल्या जीवाचा एकमेव व्यवसाय आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. त्वम् आत्मना आत्मानं वेयमोघदृक् परस्य पुंसः परमात्मनः कलाम् अजं प्रजातं जगतः शिवायत महानुभावाभ्युदयोदिगण्यताम्. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. तुमची दृष्टी परिपूर्ण आहे. तुम्ही भगवान परमात्म्याला जाणता, कारण तुम्ही भगवंतांचे स्वांश आहात. अजन्मा असून देखील
तुम्ही लोककल्याणार्थ पृथ्वीवर अवतीर्ण झाला आहात, तरी कृपा करून तुम्ही भगवान श्रीकृष्णांच्या दिव्य लीलांचे अधिक स्पष्टपणे वर्णन करा. हरे कृष्ण. नंदा माताजी. म्यूट आहात माताजी. हा, आता तुम्ही दिल्यावर मला झाली अनम्यूट माताजी. हा, आता हरे येतोय आवाज. कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य: श्रील व्यासदेव भगवान श्रीकृष्णांचे शक्त्याविर्षावतार आहेत. ते आपल्या अहैतुकी कृपेने या भौतिक जगात पतित झालेल्या जीवात्मांचा उद्धार करण्यासाठी अवतीर्ण झाले. पतित आणि भगवंतांना विसरलेले आत्मे भगवंतांच्या प्रेममय सेवेतून परावृत्त झाले आहेत. जीव हे भगवंतांचे अंश असून शाश्वतरित्या सेवक आहेत. म्हणून वैदिक वाङ्मयाची पद्धतशीरपणे रचना करण्यात आली आहे आणि या भौतिक अस्तित्वांच्या बंधनाचा अंत व्हावा म्हणून अशा वाङ्मयाचा लाभ उठवणे हे सर्व पतित जीवांचे कर्तव्य आहे. थोडं स्क्रोल कराल का माताजी? हा, कर्तव्य आहे. श्री नारद ऋषी श्रील व्यासदेवांचे परंपरेतील गुरु आहेत. वास्तविकपणे श्री व्यासदेव हे प्रत्येकाचे मूलतः आध्यात्मिक गुरु असल्यामुळे ते दुसऱ्या गुरूंवर मुळीच अवलंबून नाहीत, परंतु एका आचार्याचे कार्य करीत असल्याने स्वतः भगवतवतार असून देखील त्यांनी गुरूंचा स्वीकार केला आणि आपल्या आचरणाने प्रत्येकाने गुरूंचा आश्रय घेणे किती महत्वाचे आहे याची आपल्याला शिकवण दिली. भगवान श्रीकृष्ण, भगवान रामचंद्र, भगवान श्री चैतन्य महाप्रभू तसेच भगवंतांचे अवतार हे दिव्य स्वरूपी असल्यामुळे सर्वज्ञ होते. तरीही त्यांनी औपचारिकरित्या आध्यात्मिक गुरूंचा स्वीकार केला होता. सर्व प्राणीमात्रांना आपल्या चरणांचे दिग्दर्शन करण्यासाठी भगवान श्रीकृष्ण स्वतः व्यासदेवांच्या रूपाने त्यांच्याच दिव्य लीलांचे वर्णन करीत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. इदं हि पुंसस्तपसः श्रुतस्य वा स्विष्टस्य सूक्तस्य च बुद्धिदत्तयो अविच्युतोऽर्थ कविभिः निरूपितो यदुत्तम श्लोक गुणानुवर्णनम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. मान्यवर सुविद्य जनांनी असा निश्चयात्मक अचूक निर्णय केला आहे की तप, वेदाध्ययन, यज्ञ, मंत्रोच्चारण यांच्या ज्ञानसंपादनाचे तसेच दानादीचे पर्यवसान उत्तम श्लोक भगवंतांच्या दिव्य गुणांच्या वर्णनात होते. हरे कृष्ण. आता कोण वाचेल? ज्यांनी मी अजूनपर्यंत मी वाचलं नाहीये वाचू असं माताजी? वाचायचं आहे का? मी वाचू? हा, सुषमा माताजी. हा, वाचा. धन्यवाद. हरे कृष्ण. तात्पर्य: मानवाच्या बुद्धीचा विकास कला, विज्ञान, तत्वज्ञान, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, मानसशास्त्र, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र यातील शिक्षणाच्या प्रगतीसाठी झाला आहे. अशा ज्ञानाच्या संवर्धनाने मानव समाज जीवनाचे पूर्णत्व प्राप्त करू शकतो. जीवनाच्या पूर्णत्वाची परिणिती परमपुरुष विष्णूच्या साक्षात्कारात होते. म्हणून जे ज्ञानात अतिशय पुढारलेले आहेत त्यांनी भगवान विष्णूंच्या सेवेसाठी प्रेरित व्हायला हवे असा श्रुतींचा आदेश आहे. परंतु दुर्दैवाने विष्णू मायेच्या बहिरंग सौंदर्याने मोहित झालेले लोक जीवनाच्या पूर्णत्वाची परिणिती किंवा आत्मसाक्षात्कार विष्णूवर आश्रित आहे हे जाणीत नाहीत. विष्णू माया म्हणजे विषयभोग, जे क्षणिक आणि दुःखकारक असतात. जे विष्णू मायेने भ्रमित झालेले आहेत ते प्रगत ज्ञानाचा उपयोग इंद्रिय भोगांसाठी करतात. श्री नारद मुनींनी असे सांगितले आहे की या संपूर्ण विश्वातील सर्व सामग्री ही भगवंताच्या विविध शक्तींचे प्राकट्य आहे. कारण भगवंतांनी आपल्या अचित्य शक्तीने उत्पन्न केलेल्या या सृजनातील क्रिया व परिणामांना चालना दिली आहे. त्यांच्या शक्तींमधून हे घडत आहे आणि त्यांच्या शक्तीवरच ते स्थित आहे आणि प्रलयानंतर ते त्यांच्या ठायी लीन होते. म्हणून त्यांच्याहून काहीही भिन्न नाही, परंतु त्याच वेळी ते अखिल अस्तित्वापासून भिन्न आहेत. जेव्हा ज्ञानातील प्रगतीचा उपयोग भगवत सेवेत केला जातो तेव्हा सर्व प्रक्रिया परिपूर्ण होतात.
भगवंत आणि त्यांचे नाम, यश, महात्म्य इत्यादी सर्व त्यांच्यापासून अभिन्न आहे. म्हणून सर्व ऋषींनी आणि भगवत भक्तांनी असे निर्धारित केले आहे की कलाशास्त्र, तत्वज्ञान, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, मानसशास्त्र आणि इतर ज्ञानशाखांची विषयवस्तू सर्वथा भगवंताच्या सेवेतच उपयोगात आणायला हवी. कला, वाङ्मय, काव्य, चित्रकला इत्यादींचा उपयोग भगवंताच्या कीर्तीचा प्रचार प्रसार करण्यासाठी केला जाऊ शकतो. कल्पक, लेखक, कवी, प्रसिद्ध साहित्यिक सर्वसाधारणपणे इंद्रियांसंबंधी विषयांचे लेखन करण्यात व्यस्त असतात. परंतु जर ते भगवंताच्या सेवेकडे उन्मुख झाले तर ते भगवंताच्या चरित्रांची वर्णने करू शकतात. वाल्मिकी श्रेष्ठ कवी होते तर व्यासदेव महान लेखक होते आणि त्या दोघांनीही स्वतःला भगवंताच्या दिव्य चरित्राचे वर्णन करण्याच्या कार्यात पूर्णपणे वाहून घेतले होते. त्यामुळे ते अमर झाले. अशा रीतीने शास्त्र आणि तत्वज्ञान यांचा उपयोग भगवत सेवेत करण्यात यावा. इंद्रिय तृप्तीसाठी शुष्क तर्काधिष्ठित सिद्धांत प्रस्तुत करण्यासाठी योजले जाऊ शकते. पुढारलेले लोक विज्ञानाच्या माध्यमाने परमसत्याला जाणण्यासाठी उत्सुक आहेत. म्हणून थोर शास्त्रज्ञाने वैज्ञानिक पायावर भगवंताचे अस्तित्व सिद्ध करण्याचा प्रयत्न करावा. तसेच तत्वज्ञानात्मक तर्कांचा उपयोग परमसत्य कसे सचेतन व सर्व शक्तिमान आहेत हे स्थापित करण्यासाठी केला जावा. अशा रीतीने सर्व ज्ञानशाखा नेहमीच भगवंताच्या सेवेत संलग्न असाव्यात. भगवद्गीतेत देखील हेच निश्चयपूर्वक सांगितले आहे. भगवत सेवेत संलग्न नसलेले ज्ञान केवळ अज्ञानच होय. प्रगत ज्ञानाचा यथार्थ उपयोग म्हणजे केवळ भगवंताचे महात्म्य प्रस्थापित करणे होय. आणि हेच खरे रहस्य भगवत सेवेत अर्पित झालेले शास्त्रज्ञान आणि तद्विषयक कार्य हे सर्व हरिकीर्तन किंवा भगवंताचे यशोगानच आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एक श्लोक करू आपण आणि मग थांबू. अहम पुरातीत भवे भवं मुने दास्यास्तु कस्याश्चन वेदवादिनां निरूपितो बालक एवं योगिनां शुश्रूषणे प्रावृषि निर्विविक्षताम्. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे मुनिवर, वेदांत शास्त्राचे अनुयायी असलेल्या ब्राह्मणांच्या सेवेतील एका दासीच्या पोटी मागच्या कल्पात माझा जन्म झाला. पावसाळ्याच्या 4 महिन्यात चातुर्मासात ते एकत्र राहिले असता मी त्यांच्या व्यक्तिगत सेवेत होतो. हरे कृष्ण. कोणाला वाचायचंय आता? ज्यांनी आतापर्यंत मृणालिनी माताजी तुम्ही वाचताय का प्रतिभा माताजी? हो, मी वाचू हा माताजी. हा वाचा मृणालिनी माताजी. मग उद्याचा श्लोक पहिला प्रतिभा माताजी तुम्ही वाचा. हा हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य. येथे नारद मुनी भक्तिभावाने भरलेल्या वातावरणाचा आश्चर्यकारक परिणाम वर्णन करीत आहेत. त्यांचा जन्म हीन कुळातील माता पित्यांपासून झाला होता. त्यांना योग्य ते शिक्षणही लाभले नव्हते. तरी देखील त्यांनी संपूर्ण शक्ती भगवंतांच्या सेवेत लागलेली असल्यामुळे ते एक अमर मुनी होऊ शकले. भगवंतांच्या भक्तीचा असा शक्तिशाली प्रभाव आहे. जीवात्मे भगवंतांची तटस्थ शक्ती आहे. त्यामुळे भगवंतांच्या दिव्य सेवेत योग्य रीतीने संलग्न होण्यासाठीच ते आहेत. भगवत भावना रहित स्थितीला माया असे म्हटले जाते. म्हणून जेव्हा जीवाची संपूर्ण शक्ती इंद्रिय सुखाच्या स्थानी भगवंतांच्या सेवेत नियुक्त केली जाते तेव्हा मायेचा भ्रम त्वरित नष्ट होतो. श्री नारद मुनींच्या मागील जन्मातील स्वतःच्या उदाहरणावरून हे स्पष्ट होते की भगवत भक्तीचा आरंभ भगवंतांच्या प्रामाणिक सेवकांच्या दास्यत्वातून होतो. भगवंत म्हणतात, माझ्या सेवकांची सेवा ही माझ्या प्रत्यक्ष सेवेहून श्रेष्ठ आहे. भगवत भक्ताची सेवा भगवंतांच्या सेवेहून अधिक मौल्यवान आहे. म्हणून मनुष्याने भगवंतांच्या अखंड सेवेत संलग्न असलेल्या प्रामाणिक सेवेचा शोध करावा. अशा सेवेचा आध्यात्मिक गुरु म्हणून स्वीकार करावा आणि त्यांच्या सेवेत स्वतःला संलग्न करावे. आध्यात्मिक गुरु हे असे पारदर्शक माध्यम आहे की त्याद्वारे आपण भौतिक इंद्रियांच्या मर्यादेच्या पलीकडे असलेल्या भगवंतांना पाहू शकतो.
प्रामाणिक गुरूंच्या सेवेने त्या सेवेच्या गुणवत्तेनुसार भगवंत प्रकट होण्यास स्वतःहून मान्य करतात. मानवी शक्तीचा भगवंतांच्या सेवेत उपयोग म्हणजे मुक्तीचा प्रगत मार्ग आहे. प्रामाणिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली भगवत सेवेचा निर्वाह केल्यानंतर संपूर्ण सृष्टी भगवंतांपासून अभिन्न दिसू लागते. निष्णात आध्यात्मिक गुरु प्रत्येक गोष्टीचा उपयोग भगवंतांचे यशोगान करण्यासाठी कसा करावा हे जाणतो. म्हणून त्यांच्या मार्गदर्शनाखाली भगवंतांच्या त्या सेवेच्या दैवी कृपेने संपूर्ण जगाचेच आध्यात्मिक धामात परिवर्तन होऊ शकते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. एक श्लोक अजून घेऊ आपण पटकन, कारण छोटाच आहे श्लोक. ते मय्ये ते मय्ये पेता अखिल चापलेर्फके दान्ते धृत क्रीडानके नुववर्तिनी चक्रू कृपा यद्यपि तुल्य दर्शना शुश्रूषमाणे मनयोल्पभाषिणी. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. ते सर्व समदर्शी असले तरी त्या वेदांताच्या अनुयायांनी माझ्यावर अकारण दया केली. माझ्याविषयी सांगायचे तर मी इंद्रिय निग्रही होतो. बालक असूनही मला खेळण्यामध्ये मुळीच रुची नव्हती. मी आज्ञाधारक होतो, खोडकर नव्हतो आणि आवश्यकतेपेक्षा अधिक बोलणारा नव्हतो. हरे कृष्ण. प्रतिभा माताजी. हो. हरे कृष्ण. हरे तात्पर्य. कृष्ण. भगवद्गीतेत भगवंत म्हणतात, सर्व वेद माझ्याच शोधात आहेत. भगवान श्री चैतन्य महाप्रभू म्हणतात, वेदांमध्ये केवळ 3च विषयवस्तूंची मांडणी आहे. जीवाचे भगवंताशी नाते स्थापन करवून देणे, भगवत सेवेतील तदनुषंगिक कार्यांचे दिग्दर्शन करणे आणि अंशतः त्यांना भगवत धाम प्राप्तीचे अंतिम ध्येय मिळवून देणे. या दृष्टीने वेदांतवादी किंवा वेदानुयायी हे भगवान पूर्ण पुरुषोत्तमाचे शुद्ध भक्त असणे क्रमप्राप्त आहे. असे वेदांतवादी किंवा भक्ती वेदांती हे प्रेममय भक्तीचे दिव्य ज्ञान वितरण करण्यात पक्षपात करीत नाहीत. त्यांच्या दृष्टीने कोणी शत्रू अथवा मित्र नसतो, सुशिक्षित किंवा अशिक्षित नसतो. त्यांचा कोणीही विशेष प्रिय किंवा अप्रिय नसतो. भक्ती वेदांती हे पाहतात की जनसामान्य इंद्रिय विषयांमध्ये आपला वेळ व्यर्थ घालवित आहेत अशा अज्ञानी जीवांना त्यांचा भगवंतांशी असलेला संबंध पुनर्प्रस्थापित करवून देणे हे त्यांचे कार्य आहे. त्यांच्या अशा प्रयत्नाने अतिशय विस्मृतीत केलेला जीव देखील आध्यात्मिक जीवनाच्या जाणीवेप्रत उन्नत होतो. याप्रमाणे ती भक्ती वेदांत्याकडून दीक्षित होतो. याप्रमाणे तो भक्ती वेदांत्याकडून दीक्षित होतो. त्याच्या या कार्यामुळे जनसामान्य साक्षात्काराच्या मार्गावर क्रमशः प्रगती करतात. वेदांतवाद्यांनी त्या बालकाला हे पूर्ण आत्मसंयमी होण्या अगोदर आणि बालिश खेळकर वृत्ती सोडण्या अगोदर दीक्षित केले होते. परंतु दीक्षेपूर्वी ते बालक शिस्तीत अधिकाधिक प्रगत झाले होते. ज्याला परमार्थ मार्गात प्रगती करावयाची आहे त्याने नियमांचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. 5 वर्षावरील लहान बालके गुरूंच्या आश्रमात ब्रह्मचारी होण्यासाठी पाठविली जातात. अशा ठिकाणी ती राजपुत्र असोत की सामान्य नागरिकांची मुले असोत, त्यांच्या या गोष्टींचे पद्धतशीरपणे शिक्षण दिले जाते. प्राचीन काळी त्यांना हे प्रशिक्षण केवळ देशांचे चांगले नागरिक निर्माण करण्यासाठीच दिले जात असे. असे नाही तर प्रत्येक बालकाचे भविष्यातील जीवन आध्यात्मिक साक्षात्कारासाठी परिपूर्ण बनवण्यासाठी दिले जात असे. वर्णाश्रम संस्थेच्या अनुयायांच्या मुलांना इंद्रिय सुखात्मक उच्छृंखल जीवनाची कल्पना देखील नव्हती. इतकेच काय, पण पित्याद्वारे मातेच्या गर्भात स्थापित करण्या अगोदर त्या भावी मुलावर आध्यात्मिक संस्कार केले जात. त्या मुलाच्या भौतिक बंधनातून मुक्त होण्याच्या यशाचे दायित्व माता व पिता अशा दोहोंवर होते.
ही यशस्वी कुटुंब नियोजनाची पद्धत आहे. पूर्णत्व प्राप्तीसाठी हे प्रजनन आहे. आत्मनिग्रहाविना, शिस्तबद्धतेविना आणि पूर्ण आज्ञाधारक झाल्याविना आध्यात्मिक गुरुचा उपदेश पालन करण्यात कोणीही यशस्वी होणे शक्य नाही आणि कोणीही भगवत धामात जाण्यास पात्र होणे शक्य नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपण उर्वरित वाचन उद्या सुरू ठेवूया. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. हरी बोल सर्वांना. हरे कृष्ण हरे हरे कृष्ण. हरे कृष्ण कृष्ण. धन्यवाद हरे माताजी. कृष्ण. हरे कृष्ण.